कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। आमचे जिल्हाध्यक्षांनी जे सांगितलेलं ती वस्तुस्थिती आहे आणि त्याचबरोबर अर्चनाताईंच्या बरोबर विक्टर डांटस आणि माझ्या समक्ष साहेब त्यांच्याबरोबर स्वतः बोलले आणि स्वतः बोलून त्यांना सांगितलं की तुम्हाला पुढे भवितव्य आहे, तुम्ही असं करू नका, तुम्ही तुमची उमेदवारी मागे घ्या। त्या पण काय सांगत होते ते आम्हाला ऐकू येत होतं की मी पक्ष वाढवला, मी अमुक केलं, मी तमुक केलं। त्याच्यावर शरद पवार साहेबांनी सांगितलं की हे प्रवीण भोसले आहेत, जिल्हाध्यक्ष अमित सामंत आहेत, सुरेशभाई दळवी, विक्टर डांटस, त्याचप्रमाणे महिला सगळ्या इथे पदाधिकारी बसलेले आहेत। त्यांना सगळ्यांना मी आदेश दिले होते की तुमचं महत्त्व वाढवलं पाहिजे। तुम्हाला इथे सावंतवाडीतून निवडून आणण्यासाठी तुम्ही सगळे त्यांच्या पाठीशी राहा, आम्हाला मुंबईला बोलवून सांगितलेलं आहे आणि साहेबांचा आदेश घेऊन आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो आणि पक्ष वाढवण्याला त्यांना मदत केली। त्यांनी एकट्यानेच पक्ष वाढवला अशातला भाग नाही। सुरेशभाई आता 30-35 वर्ष राजकारणामध्ये आहेत, त्यांनी त्यांना एवढं मोठं बळ दिलं, मी त्यांना बळ दिलं, सगळ्यांनी आम्ही इथे बसल्याने सगळ्यांनी बळ दिलं। राष्ट्रवादी म्हणून बळ दिलं, अर्चनाताई म्हणून बळ दिलं नव्हतं। आणि आमची अपेक्षा होती, शरद पवार साहेबांनी आम्हाला बोलून सांगितलं होतं 5 वर्षापूर्वी हिला उमेदवारी देऊया, तसं होईल। आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे राष्ट्रवादी वाढवण्यासाठी शरद पवारांच्या विचाराने आणि आदेशाने यांना मदत केली आणि त्यानुसार साहेबांचं त्याने ऐकायला पाहिजे होतं। एवढा मोठा राष्ट्रीय नेता त्यांना सांगत होता तुम्हाला पुढे संधी देतो। अरे तुम्ही पुढे ज्या पावलं टाकली किंवा पक्षाला इथे तुम्ही उभं करण्यामध्ये प्रयत्न का करू शकला? तर शरद पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना, त्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा सगळ्यांना सांगितलेलं होतं, प्रांताध्यक्षांना सुद्धा सांगितलं होतं, अर्चनाताईला कसं काय शेवटी सगळ्या पक्षाने त्यांना असं प्रोजेक्ट केलं आम्ही सगळ्यांनी शरद पवार साहेबांच्या सांगण्याने। आणि त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये भर घातली, त्यांनी स्वतःचे 4 पैसे खर्च केले, हे की आम्ही नाकारत नाही। त्यांनी काही जे काय ते अत्यंत चांगले उमेदवार आहेत असं आमचंसुद्धा मत होतं आणि त्याच्यामुळे आम्ही करत होतो। परंतु एकदा पक्षाने निर्णय घेतल्यानंतर साहेबांनी त्यांना पण हेच सांगितलं की एकदा पक्षाने निर्णय घेतलेला आहे की ही सीट आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना नियमाप्रमाणे केलेली आहे, तीसुद्धा काय त्यांनी खेचून घेतलेली सीट नव्हे। नियमाप्रमाणे ज्या मतदारसंघामध्ये मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या पक्षाचा उमेदवार निवडून आला होता त्या पक्षाला ही जागा महाराष्ट्रातल्या एकच नव्हे मी सांगत, हे तत्त्व होतं, त्या तत्त्वाप्रमाणे ही सीट आपल्या शिवसेना बाळासाहेब ठाकरेंना गेली आणि त्यांनी त्याच्यातून राजन तेलींना ही उमेदवारी दिलेली आहे। आम्हाला सगळ्यांनासुद्धा दुःख आहे की ताईने एवढ्या मोठ्या नेत्याचा अवमान करायला नको होता, सुप्रियाताई सुळेंचा अवमान करायला नको होता। आम्ही त्यांचे सहकारी, ज्येष्ठ सहकारी सुरेशभाईपासून सगळ्यांनी आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही असं करू नका, थांबा, तुम्हाला पक्ष चांगल्या पदावर घेऊन जाईल। त्यांनी या सगळे इथे बसलेले आमच्या सगळ्यांचा अवमान करायला नको होता। पक्ष एका माणसाने वाढत नाही। साहेब त्यांना सांगत होते की तुम्हाला एक राष्ट्रीय नेता सांगतो आणि तुम्ही त्यांच्या घरातल्या होत्या, कुटुंबातल्या होत्या, म्हणून आम्हाला वाटलं तुम्ही त्या तुमचा समज तोच आमचा समज। लक्षात घ्या, आमचं सगळ्यांचं हे मत आहे की त्यांनी शरद पवार साहेबांचं ऐकायला पाहिजे होतं, सुप्रियाताई सुळेंचं ऐकायला पाहिजे होतं, जयंत पाटलांचं ऐकायला पाहिजे होतं। आम्ही सगळे ज्येष्ठ त्यांना सांगत होतो तुम्ही मागे घ्या। त्याचं कारण काय, पक्षाने आम्हाला सांगितलं होतं तोपर्यंत आम्ही तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला शक्ती दिली, तुमच्या पाठी मी सुद्धा। मला काही जण तुम्ही पत्रकार म्हणायचं काय हो बाई असं काय, तर मी तुम्हाला स्पष्ट त्यावेळेला सांगत होतो की बा हे पक्षाचे आदेश आहेत। शरद पवारांच्या मनात ही सीट त्यांना द्यायची होती आणि त्यांना 5 वर्षामध्ये सगळी ताकद एवढं बघितलं की आमची ती महाविकास आपली राष्ट्रवादी पक्षाची जयंत पाटलांनी सगळी जी हे होती यात्रा होती ती इथे आणली सावंतवाडीला। सावंतवाडीच्या या आपल्या स्टेजवरून त्यांनी सांगितलं की बाबा मी इथे आता घोषणा करू शकत नाही एवढंच, परंतु तुम्ही सगळे कामाला लागा। आम्हाला तसं वाटलं होतं। परंतु हे बघा, प्रश्न असा आहे की तत्त्व कुठे ठरलेले आहे महाविकास आघाडीमध्ये। महाविकास आघाडीमध्ये शरद पवार साहेब आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, राहुल गांधी आहेत। या 3 नेत्याने
तीन पक्षांनी जी तत्वता जे ठरवलं त्याप्रमाणे ही जागा जो उमेदवार गेल्या वेळेला ज्या पक्षाचा होता, महाराष्ट्रामधलं बोलतोय मी, 288 जागांमध्ये ज्या ज्या पक्षाचे उमेदवार होते त्या त्या पक्षाला दिले गेलं. त्याच्यातून सावंतवाडीची सीट जरी दीपक केसरकर जिंकले असले तरी सुद्धा ती शिवसेनेची होती. नंतर ते दुसऱ्या पक्षात गेले वगैरे तो इतिहास वेगळा आहे, परंतु शिवसेनेची सीट होती आणि त्या अनुषंगाने त्याच्यात तत्व काय बदलेल तसं. आता शेवटी आम्ही तर काय म्हणते, एक लक्षात घ्या, आमच्या पक्षाचं नेतृत्व शरद पवार साहेब आहेत. ते योग्यच निर्णय घेणार. बॉस इज ऑलवेज करेक्ट या मताचे आम्ही राष्ट्रवादीचे सैनिक आहोत. त्यामुळे याच्यामध्ये एकही सैनिक असं मिळणार नाही. खरं आहे का? याच्यामध्ये एकही आमच्या शरद पवारांचे आम्ही सगळे सैनिक आहोत. बरोबर आहे ना? आम्ही सगळे शरद पवार साहेबांचे सैनिक आहोत. शरद पवार हे नेहमी तुम्हाला माहिती आहे देशामध्ये एक धुरंधर राजकारणी मानला जातो. आमच्या सगळ्यांचं हित निश्चितच शरद पवारांच्या हातात आहे आणि आमच्या सगळ्यांचं हित निश्चितपणे राष्ट्रवादीचं हित सांभाळण्याची समर्थ नेतृत्व त्यांच्यामध्ये आहे. समज चुकीचं आहे. आम्ही शेवटपर्यंत अर्चनाताईंच्यासाठीच प्रयत्न केले. राजन तेलींना भेटलो, बरोबर आहे. एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राजन तेलींनी मला विनंती केली, मी आता माझा भाऊ महाविकास आघाडीचा उमेदवार झाला आहे. शरद पवार साहेबांनी आम्हाला पहिलंच विक्टर रंटाचं मला सांगितलं, महाविकास आघाडीचं काम करा, महाविकास आघाडीला मदत करा, महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांना ताकद द्या. त्यांना घेऊन आम्ही मुंबईला गेलो तर त्याच्यात काय चुकी आहे? नांदा सौख्य भरे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.